काँग्रेस जनता पार्टीची टीम संभाजीनगरमध्ये आता दाखल झाली आहे। अभिजित दिपके यांच्या निवासस्थानी त्यांची बैठक होणार आहे। आज आणि उद्या संभाजीनगरमध्ये सीजेपीची ही बैठक आहे। या बैठकीसाठी आशुतोष रांका, सौरव दास यांच्यासह इतर सहकारी संभाजीनगरमध्ये दाखल झालेत। बैठकीमध्ये तरुणाईच्या चळवळीची आता पुढची दिशा ठरणार आहे। दिल्लीतल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर सीजेपीचं पुढचं पाऊल नेमकं काय असणार आहे, त्यांची रणनीती काय असणार आहे, याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे। आणि या सगळ्या बैठका आता इथून पुढे होणार आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये अभिजित दिपके यांच्या निवासस्थानी। आणि त्यासाठी सीजेपीचे जे कार्यकर्ते आहेत, ते सीजेपीचे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, ते आता संभाजीनगरमध्ये दाखल झालेत। हम लोग 5 और 6 तारीख को हम लोग बैठ के डिस्कस करेंगे कि फर्दर आगे हम लोग का क्या स्ट्रैटेजी होना चाहिए, किस दिशा में इस युवाओं का मूवमेंट को आगे बढ़ाना है। तो यही सब पे चर्चा होगी एंड 6 तारीख को हम लोग मीडिया को भी बताएंगे कि क्या हम लोगों ने फाइनल डिसीजन लिया है।